हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आजचा विषय आहे माझ्या सर्व मैत्रिणींचा आवडीचा विषय मी आज घेऊन आले, तर तो म्हणजे साडी। साडी म्हटलं की प्रत्येक महिलेच्या मनात एक वेगळीच जागा असते। लग्नात वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या असोत अथवा कोणत्याही कार्यक्रमासाठी साडी निवड असो, प्रत्येक महिलेला आपल्या कपाटात साड्या हव्याच असतात। शोभिवंत, आकर्षक आणि फॅशनेबल, अगदी बरोबर, असेच काहीसे विचार तुमच्या मनात येऊ शकतात जेव्हा आपण साडीबद्दल विचार करतो तेव्हा। साडी हे प्रेम किंवा श्रीमंती, प्रतिभा आणि सुसंस्कृतीचे लक्षण आहे। आणि असंही म्हटलं जातं की आपल्याबद्दल जे लोक विचार करतात तर ते म्हणतात की साडी म्हटलं की स्त्रीचे समाधान कधीच होत नाही। साडीमुळे तिला उत्साही, अप्रतिम, आकर्षक आणि स्त्री असल्यासारखे वाटते। साड्यांची जगभरात त्यांच्या भव्यतेसाठी आणि लक्षवेधी रंगांसाठी ओळखली जातात। एक साडी स्त्रीला सुंदर, फॅशनेबल बनवण्याचं काम करत असते, पण साडी खरेदी करताना आपल्याकडून खूप साऱ्या चुका होतात। साडीच्या शॉपमध्ये गेलं की जी साडी पाहिजे तर ती तर येतच नाही। ढिगभर साड्या पाहिला की आपलं मन चंचल होतं आणि नको ती साडी आपण घरी घेऊन येतो। साडी खरेदी करणं हे महिलांचं खूप आवडीचं काम आहे, पण ते सोपे व्हावे म्हणून आधीच काही गोष्टींचे नियोजन आपल्याला करायला पाहिजे। आता साडी खरेदी करताना साडीचा पोत बघणे महत्त्वाचे असते। आपल्याला नेमकी कोणत्या प्रकारे, कोणत्या रंगाची आणि किती रुपयापर्यंत साडी घ्यायची आहे हे नक्की असेल तर खरेदी अगदी सोपी होते। आता मे महिना म्हटलं की लग्नसराई इतकंच नाही तर वर्षभरात येणारे सणवार या निमित्ताने महिला बरीच खरेदी करतात। साड्यांची खरेदी करायला तर महिलांना निमित्तच हवे असते। सणवार, लग्न समारंभ, वाढदिवस अशा या ना त्या निमित्ताने साडी खरेदी ठरलेलीच असते। मग अमुक एक नवीन पॅटर्न आला आहे, असा रंग आपण कधी वापरलेलाच नाही, हिच्याकडे आहे तशी मलाही हवी, अशा एक ना अनेक गप्पा सुरू होतात। महिला वर्गाचा जिव्हाळ्याचा विषय असलेला साडीसाठी महिला कितीही तास फिरू शकतात किंवा कितीही दुकान पालथी घालू शकतात, मात्र असं होऊ नये म्हणून साडी खरेदी करताना काही गोष्टी आवर्जून लक्षात घ्यायला पाहिजे। तर आता पहिली गोष्ट आपण पाहणार आहोत तर ती म्हणजे पॅटर्न बजेट आधीच नक्की करा। साडी खरेदीला जाताना आपल्याला साधारण कोणत्या प्रकारची साडी घ्यायची आहे हे मनामध्ये निश्चितच ठेवायचं। आणि ज्यावेळेस आपण कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमामध्ये किंवा समारंभामध्ये जात असतो त्यावेळेस एखादी साडी आपण पाहिली असली तर त्याचं पॅटर्न आपण नीट लक्षात ठेवायचं, म्हणजे आपल्याला साडी घेण्याच्या वेळेस नेमका हवा तो पॅटर्न दुकानदाराला सांगता येईल आणि मनाप्रमाणे साडी घेता येईल। याचप्रमाणे आपल्या बजेटची साधारण रेंज ठरवा आणि त्याच रेंजमध्ये साड्या दाखवायला सांगा, म्हणजे एखादी महागडी साडी आवडली पण बजेटमुळे ती घेता आली नाही अशी रुकरुक लागणार नाही। पुढची गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे तर ती म्हणजे साडीचा रंग। आता रंगाच्या बाबतीत कोणती काळजी घेतली पाहिजे? आपल्याकडे साडी किंवा वेगवेगळ्या कपड्याने कोणते रंग जास्त प्रमाणात आहेत ते आधीच लक्षात ठेवा, म्हणजे साडी घेताना तो रंग प्रामुख्याने टाळला जाईल। आणि आपल्याकडे जास्त प्रमाणात साड्या असतील तर अनेकदा आपल्याला नेमक्या साड्या आठवत नाहीत। यासाठी खरेदीसाठी निघताना आपल्या साड्यांवर एक नजर मारायला विसरू नका। आता साडीच्या दुकानामध्ये गेलं की अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या लाईट्स असतात, दिव्या असतात। कोणत्याही कपड्यांच्या दुकानामध्ये जा, मग तुम्हाला हे पाहायला मिळेलच, वेगवेगळे दिवे, लाईट्स लावलेले असतात आणि त्याच्याने आपल्यालासुद्धा खूप छान वाटतं। कोणतीही साडी अंगावरती टाकली की तिथे त्यांच्या मिररमध्ये ती खूप सुंदर दिसते, पण घरी आल्यानंतर मग आपलं मन चंचल होतं की तिथे किती सुंदर दिसत होती आणि आता का अशी दिसते। तर आपल्याकडे 1-2 लाईट्स असतात आणि त्यांच्याकडे 10-12 लाईटी असतात, त्याच्यामुळे तिथे खूप छान दिसते कोणतीही साडी। मग अशा वेळेस आपल्याला थोडंसं दुकानाच्या बाहेर यायचं आहे आणि नैसर्गिक उजेडामध्ये साडी आपल्याला कशी दिसते ते बघा। आता पुढची गोष्ट लक्षात घ्यायची आहे तर ती म्हणजे साड्यांचे ठेवण। आता आपण साड्या कशा ठेवतो त्याच्यावरती सुद्धा साड्या आपल्या जास्त काळ टिकू शकतात, नाहीतर कशाही साड्या ठेवल्या की मग त्या खराब होतात, चुरगळतात आणि मग त्याचे शाईन निघून जाते, त्या जुन्या दिसायला लागतात। म्हणून साड्या ठेवताना काळजी घेतली पाहिजे। आता तुम्ही हँगलला सुद्धा साड्या लावू शकता। कपाटामध्ये साड्या लावण्यासाठी जागा असतेच, पण कपाट आपली जागा छोटी असल्यामुळे आपण तिथे दुसऱ्या गोष्टीसुद्धा ठेवतो।
मग अशा वेळेस ऑनलाईन कवर स्टोरेज बॅग मिळते, एकदम कमी रेंजमध्ये मिळतात आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त साड्यासुद्धा राहतात आणि ब्लाऊजसुद्धा साड्यांसोबत राहतं, त्याच्यामुळे ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर आता मी इथे ते घेतलेलं नाही, त्याच्यामुळे मी हँगलला साड्या लावते. हँगललासुद्धा साड्या व्यवस्थित राहतात, पण जर लक्ष आपण दिला नाही तर धूळ जाऊन त्याच्यावरती बसते, त्याच्यामुळं तुम्ही अशासुद्धा हँगलला साड्या लावू शकता. नाहीतर मी एक व्हिडिओ तुम्हाला शेअर केला होता, त्याच्यामध्ये साडीसोबतच ब्लाऊज कसं फोल्ड करून ठेवायचं तर ते सुद्धा दाखवलेलं, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. साड्या आपल्याला जितक्या हव्याशा वाटतात तसे त्यांची देखरेखसुद्धा करणं भरपूर महत्त्वाचं आहे. म्हणजे ठेवण व्यवस्थित असेल तर साड्या जास्त काळ टिकतात, त्याच्यामुळे साड्या ठेवताना भरपूर काळजी घेतली पाहिजे. आता आपण पुढची गोष्ट बघणार आहोत, तर तो म्हणजे साडीचा पोत. आपण एखाद्या लहानशा समारंभाच्या दृष्टीने जर साडी घेत असू तर ती साडी हलकी फुलकी थोडीशी डिझायनरकडे झुकणारी असेल तर ती चालते, पण आपण सणाला किंवा लग्नासाठी साडी घेत असू तर ती थोडी भरजरी आणि त्या विशिष्ट निमित्ताला सूट होईल अशी साडी घ्यायला हवी. साडी खरेदी करताना साडीचा पोत आवर्जून लक्षात घ्यावा. साडी जास्त जड किंवा कापड तळम नसेल तर ती साडी नेसल्यावर बोंगा होऊ शकतो, त्यामुळे साडी खरेदी करताना साडीचा पोत बघणे भरपूर महत्त्वाचे आहे. तसेच साडी खरेदी करताना आपली उंची, बांधा, रंग याचा विचार करून साडीची खरेदी करायला हवी. जर आपली उंची कमी असेल तर आपल्याला खूप मोठे काठ चांगले दिसणार नाहीत. तसेच आडव्या डिझाईनची जास्त मोठ्या प्रिंटची साडी कमी उंचीच्या लोकांनी नेसणे टाळावे. मात्र तुम्ही उंच असाल तर कोणत्याही प्रकारची साडी तुम्ही ट्राय करू शकता. उंच स्त्रियांना कोणत्याही प्रकारच्या साड्या खूप सुंदर दिसतात. फक्त मीडियम साईजच्या महिलांनी थोडीशी काळजी घ्यायची, म्हणजे एकदम मोठ्या बॉर्डरची डिझाईन असलेली साडी घालायची नाही. आणि कलर जर सांगायचं झालं तर मी तर सांगेल, कलर तुम्ही सगळ्या प्रकारचे कलर वापरले पाहिजेत किंवा वापरून बघितलेच पाहिजेत. कारण की आपण दुसऱ्यांच्या सांगण्यावरून आपण आपल्याला जज करत असतो की आपण आता सावळे आहोत तर आपल्याला डार्क कलर सूट होणार नाहीत, असं काहीही नसतं. तुम्ही घालून बघा, त्याच्यावरती जर ब्लाऊज मॅचिंग असेल आणि कोणता साज तुम्ही घालताय, म्हणजे ज्वेलरी कोणती घालताय त्याच्यावरती सुद्धा डिपेंड असतं. आणि तुमची साडी कशीही असू द्या, पण त्याच्यावरचं ब्लाऊज जर व्यवस्थित असेल ना तर ती कशीही असलेली साडी खूप सुंदर दिसायला लागते. नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा. ब्लाऊज छान शिवायचे, जरी आपली कमी रेंजमधली साडी असली तरी ब्लाऊज जर त्याच्यावरचा टापटीप असेल, चांगलं छान डिझायनर असेल तर एकदम छान लूक ती साडी आपल्याला देत असते. म्हणून साडी खरेदी करताना ब्लाऊज पीससुद्धा आपल्याला बघायला पाहिजे, त्याच्यावरती छान दिसेल का, त्याचा कपडा कसा आहे, शिवल्यानंतर तो लवकर फाटणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घेतली पाहिजे. तर या सर्व गोष्टी आपल्याला साडी खरेदी करताना लक्षात घेतल्या पाहिजेत. मी तुम्हाला मगाशीसुद्धा सांगितलं, ज्यावेळेस आपण साडीच्या दुकानामध्ये जातो आणि मनामध्ये कितीही ठरवलं तरी तिथल्या इतक्या ढिगभर साड्या बघून आपलं मन चंचल होतं आणि कोणती साडी घ्यायची हे आपल्याला कळतच नाही. त्याच्यामुळं मनामध्ये फिक्स करून जायचं किंवा मोबाईलमध्ये फोटो घेऊन जायचा आणि तोच पॅटर्न दुकानवाल्याला काढायला सांगायचा. ढिगभर साड्या काढायला लावायच्या नाहीत. जी साडी आपल्याला घ्यायची आहे तीच मनामध्ये धरून आपल्या दुकानामध्ये जाऊन त्या साडीची खरेदी आपल्याला करायची आहे. तर आता इथे मी माझ्यासाठी 2 साड्या घेतल्या होत्या, तर त्या तुम्हाला दाखवते. आणि बाकीच्या ज्या साड्या आहेत तर साड्यांवरती मी व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये त्या साड्या मी दाखवलेत, तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. माझं साड्यांचं कलेक्शन म्हणून व्हिडिओ आहे. तर आता ह्या 2 साड्या मी घेतलेल्या, त्याच्यामुळे मी थोड्याशा नॉर्मली अशा वेअर करून तुम्हाला दाखवते. तर डिझायनर साड्या घेतल्यात. डिझायनर साड्या माझ्याकडे नव्हत्या, त्याच्यामुळे मी आता ह्या 2 साड्या घेतलेत. तर मला नक्की कमेंट करून सांगा ह्या साड्या मला कशा वाटत आहेत. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला माझ्या सर्व साड्यांवरची ब्लाऊजं मी तुम्हाला दाखवलेत. तर सिम्पल आहेत, जास्त फॅशनेबल माझे ब्लाऊज नसतात, त्याच्यामुळे मी सर्व ब्लाऊज तुम्हाला दाखवलेत. बोटने गळायचे किंवा गोल गळायचे असेच साधारण आहेत आणि मुळात जास्त साड्याच नाही आहेत माझ्याकडे, त्याच्यामुळे इतकेच पॅटर्न तुम्हाला बघायला मिळतील. तर आता बघू, इथून पुढे जर साड्यांची खरेदी झाली तर तशी मी तुम्हाला नक्की शेअर करेलच. आणि इथे एक मी सांगेल, आता माझीसुद्धा तब्येत जास्तच आहे, त्याच्यामुळं मी जास्त अशा भरगच्च साड्या घेत नाही आणि जास्त फुलणाऱ्या म्हणजे फुगीर ज्या साड्या होतात तर त्या साड्या घेत नाही, त्याच्याने जास्त तब्येत वाटते. त्याच्यामुळे मग अशा सिल्क किंवा जॉर्जेट, डिझायनर खूप सारे साड्यांचे प्रकार आहेत, मला सांगतासुद्धा येणार नाहीत इतके साड्याचे प्रकार आहेत. पण आपली जर तब्येत जास्त असेल तर साडी घेताना आपल्या अंगाला धरून बसेल अशी साडी
कधीही घ्यायची, म्हणजे ती जास्त फुगीरसुद्धा वाटत नाही आणि नेसले तरी आपल्याला सुंदर दिसते, छान दिसते. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.